आणि या बुलेटिनची सुरुवात करणार आहोत एका महत्वाच्या बातमीनं. राज्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून निवडणुकीमध्ये धार्मिक मुद्द्यावरून प्रचार केला जातोय. पुणे शहरामध्ये 3 दिवसांपूर्वी जमियत उलमाए हिंद या मुस्लिम संघटनेचा एक व्हिडिओ संजय निरुपम यांनी ट्विट केला होता आणि या व्हिडिओमध्ये मुस्लिम बांधवांनी महाविकास आघाडीला मत द्यावं असं आवाहन केलं होतं आणि त्यावरून आता राजकारण रंगलंय. सर्वात आधी पाहूयात मौलवींचा व्हिडिओ नेमका काय होता. कुल जमात की तंजीम ने ये फैसला किया है कि पूना शहर और जवाहर और अर्थनाफ के 4 कैंडिडेट्स की हिमायत की जाए, जिसमें पूना शहर से जनाब रविंद्र धंगेकर, जिनकी निशानी हाथ का पंजा है, उनकी हम हिमायत करते हैं. इसी तरीके से शिरूर कॉन्स्टिट्यूंसी से जनाब अमोल कोहले साहब को की हम हिमायत करते हैं, जिनका सिंबल तुतारी है. इसी तरीके से बारामती कॉन्स्टिट्यूएंसी से हम मोहतरमा सुप्रिया सुले की हिमायत करते हैं, जिनका सिंबल तुतारी है. और इसी तरीके से मावल कॉन्स्टिट्यूएंसी से मोहतरम जनाब संजोग वागिरे की हिमायत करते हैं, जिनका सिंबल मशाल है. इन तमाम 4 कैंडिडेट्स की हम हिमायत करते हैं और तमाम भाइयों से अपील करते हैं. तर या कोंढव्यातील व्हिडिओ नंतर राज ठाकरेंनी त्यावरती जोरदार हल्लाबोल केला आणि राज्यातील हिंदू बांधवांनी महायुतीला मतदान करावं असा फतवा राज ठाकरेंनी काढला. राज्यामध्ये भाजपचे उमेदवार असतील, शिवसेनेचे आणि अजित पवारांचे उमेदवार असतील त्यांना भरघोस मतदान करा असं राज ठाकरेंनी कालच्या जाहीर सभेत सांगितलं. निवडणुकीच्या तोंडावरती फतवे काढले जात आहेत, काँग्रेसला मतदान करा. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मतदान करा. जर हे मशिदींमधनं हे मौलवी जर समजा यांना फतवे काढत असतील की यांना मतदान करा म्हणून, मग आज राज ठाकरे तुम्हाला आज फतवा काढतो. माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, मुरलीधर मोहोळ असतील, भारतीय जनता पक्षाचे काही अजून इतर कुठचे शिंदेचे अजित पवारांचे जे उमेदवार असतील त्यांना भरघोस मताने मतदान करा. हे जे अनेक लोकांची जी चळवळ चालू आहे ना, चळवळ काँग्रेसला मतदान करण्याच्या दृष्टिकोनातनं, हे कशासाठी? कारण गेल्या 10 वर्षामध्ये तोंडवरती नाही काढता आलं यांना. त्यामुळे आता पुन्हा एकदा निवडणुकीमध्ये जातीय राजकारण रंगल्याचं दिसतंय. राज्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून निवडणुकीमध्ये धार्मिक मुद्द्यावरून प्रचार केला जात असल्याचा आपण हे दोन्ही दाखले पाहिले. याच संदर्भात आपण बोलणार आहोत काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे आपल्यासोबत जोडले गेले. अतुलजी स्वागत न्यूज 18 लोकमतमध्ये. तुम्ही कदाचित जर फोनलाईनवरती असलात तर मग तुम्ही ऐकलं असाल की मौलवींनी काय सांगितलं आणि राज ठाकरेंनी काय सांगितलं. तर आपल्या भारत देशामध्ये आणि खास करून महाराष्ट्रामध्ये हा असा धर्माच्या आधारावरती कधीपासून प्रचार सुरू झालाय? हा सरळ आचारसंहितेचा भंग आहे. अशा पद्धतीनं फतवे काढणं, अशा पद्धतीनं धर्माच्या नावानं आवाहन करणं, धर्माचा वापर करणं, हा सरळ आदर्श आचारसंहितेचा भंग आहे. आणि याच्यावरून तर एक गोष्ट लक्षात येते की केवळ मोदीच नाही तर राज ठाकरे सुद्धा, म्हणजे बंद पडलेलं इंजिन सोबत घेऊन सुद्धा मोदींना काही फरक पडणार नाही आहे. मोदींची हार जी आहे ती ठरलेली आहे आणि त्या सगळ्या याच्यातून आता हे जे आहे धर्मावर निवडणूक आणण्याचा प्रयत्न आहे. मला वाटतं की महाराष्ट्रामध्ये हे शाहू फुले आंबेडकरांचं राज्य आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे, समाज सुधारण्याचा चळवळ इथे फार मोठी झालेली आहे, त्यामुळे अशा गोष्टीला काही मतदार भीक घालेल असं मला वाटत नाही. बरं, मात्र अतुलजी, आधी मौलवींनी काँग्रेसला मतदान करा असा देखील फतवा काढला, अगदी उमेदवारांची नावं चिन्ह काय आहेत ते सुद्धा सांगितलं आणि म्हणून त्याच्यानंतर राज ठाकरेंनी हा फतवा काढला. तिथे होते का, कुठे काढला असा फतवा? आम्हाला तर दिसला नाही कुठे असले फतवे. नाही, आम्ही आमच्या गॅरंटी कार्डवर आम्ही सांगतो की आम्ही महालक्ष्मी योजनेतून 1 लाख महिलांना देऊ. आम्ही सांगतो विद्यार्थ्यांचं शैक्षणिक कर्ज जे आहे 2024 पर्यंतचं
ते आम्ही सगळं माफ करू, आम्ही शेतकऱ्याचं कर्ज माफ करू, शेतकऱ्याला हमीभाव देऊ, त्याचा कायदा करू. आम्ही सांगतोय की 30 लाख पदं आम्ही भरू, त्याचा आम्ही कॅलेंडर दिलेला की एवढ्या वेळात आम्ही हे भरू. या सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही पुढे जातो आहोत. बरं, मात्र विनंती आहे अतुलजी तुम्हाला की तुम्ही फोन लाईन वरती असेच राहा, तुम्हाला पुन्हा तो मौलवींचा बाईट ऐकवतो की ते नेमकं काय म्हणाले होते पुण्यातल्या कोंढव्यामध्ये, ऐकूयात. कुल जमाती तंजीम ने ये फैसला किया है कि पूना शहर और जवाहर और अतनाफ के 4 कैंडिडेट्स की हिमायत की जाए, जिसमें पूना शहर से जनाब रविंद्र धंगेकर, जिनकी निशानी हाथ का पंजा है, उनकी हम हिमायत करते हैं. इसी तरीके से शिरूर कॉन्स्टिट्यूएंसी से जनाब अमोल कोहले साहब को की हम हिमायत करते हैं, जिनका सिंबल तुतारी है. इसी तरीके से बारामती कॉन्स्टिट्यूएंसी से हम मोहतरमा सुप्रिया सुले की हिमायत करते हैं, जिनका सिंबल तुतारी है. और इसी तरीके से मावल कॉन्स्टिट्यूएंसी से मोहतरम जनाब संजोग वागिरे की हिमायत करते हैं, जिनका सिंबल मशाल है. इन तमाम 4 कैंडिडेट्स की हम हिमायत करते हैं और तमाम भाइयों से अपील करते हैं. तर अतुलजी, खास तुमच्यासाठी पुन्हा एकदा हा व्हिडिओ ऐकवला, तर तुम्ही म्हणालात ज्याप्रमाणे की कुठे हा फतवा काढला होता आम्हाला माहीत नाही, तर खास तुमच्या माहितीसाठी होता. आणि थेट त्याच्यामध्ये सरळ सरळ म्हणतायत ते मौलवी की बाबा महाविकास आघाडीच्या सगळ्या उमेदवारांची नावं घेतली आहेत आणि त्यांची तुम्ही हिमायत करा असं ते म्हणालेत. हिमायत करा म्हणजे आम्ही तुम्हाला असं आवाहन करतो की करा. आम्ही सगळेच जण म्हणतो असं की आमचं हे चिन्ह, आमचं हे निवडणूक चिन्ह आहे, हे त्याच्यासमोरचं बटन दाबून तुम्ही हे करा. हे फतवे वगैरे काय आहे मला दाखवा ना काही. हे अशा पद्धतीनं जो आहे तो हिंदू मुसलमान करण्याचा प्रयत्न या देशाचे प्रधानमंत्री करतात. राज ठाकरे स्वतः राजकीय नेते आहेत, ते अशा पद्धतीनं करतात. हे किती दिसतं ना की क्रिकेट टीम पासून तर ओबीसीचं आरक्षण, या ओबीसीचं आरक्षण तुमच्याकडनं काढून घेईल, SC/ST आरक्षण काढून मुसलमानांना देईल, अशा पद्धतीचे प्रचार करून राहिले. आणि यांचेच व्हिडिओ आहे, यांनी सांगितलेलं आहे, ते देवेंद्र फडणवीस असो किंवा मग नरेंद्र मोदी असो, नरेंद्र मोदींनी सांगितलं की गुजरातमध्ये 70 जातींना मी, मुस्लिम जातींना मी ओबीसीमध्ये आरक्षण दिलेलं आहे. देवेंद्र फडणवीसांनी विधानसभेमध्ये क्लेम केलाय की 52 जातीला मी महाराष्ट्रामध्ये युती सरकारने जे आहे ते आरक्षण दिलेलं आहे मुस्लिम ओबीसींना. हे जे आहे हेचं सरळ सरळ स्पष्टपणे दिसत आहे की यांनी आपला पराभव जो आहे तो मान्य केलेला आहे, यांच्याकडे कुठलाही प्रोग्राम नाही आहे आणि त्यामुळे ते या स्तरावर खाली उतरलेले आहेत. अतुलजी धन्यवाद, तुम्ही News18 लोकमतशी बोललात. तर या संदर्भात अधिक बोलणार आहोत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे आपल्यासोबत आहेत. सुषमाताई, स्वागत तुमचं News18 लोकमतमध्ये. व्हिडिओ आम्ही अगदी 2 वेळा ऐकवलेला आहे की कशा पद्धतीनं मौलवी म्हणतायत पुण्यातल्या कोंढव्यामध्ये की महाविकास आघाडीच्या 4 उमेदवारांची त्यांनी नावं घेतली आणि तमाम मुस्लिम बांधवांना त्यांनी आवाहन केलंय की यांनाच मतदान करा, ज्याच्यावरती राज ठाकरेंनी आक्षेप घेतलाय, काय म्हणणं तुमचं? राज ठाकरे कशावर आक्षेप घेतात याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाहीये, कारण दबडलेल्या इंजिन वरती फार वेळ घालवावा असं मला अजिबात वाटत नाही. ज्यांना स्वतःच्या पक्षाचे उमेदवार निवडून आणता येत नाहीत ते इतर कोणाला तरी निवडून आणतील किंवा पाडतील एवढ्या क्षमता ठेवतात सुद्धा मला अजिबात वाटत नाही. पण एक मुद्दा महत्वाचा जो आपण मुस्लिम मौलवींचा सांगितला, जो व्हिडिओ आपण ऐकला, त्याच्यामध्ये कुठेही पॉलिटिकल इंटरफिअर नाहीये. हे त्या समूहाने कदाचित ठरवलं असेल, त्या समूहाचं मत असू शकत. मला असं वाटतं की आपण कुणीही हिंदू असतील किंवा मुसलमान असतील, जे कुठल्या समूहाचे मतदार किंवा काय असतील, त्यांना महायुतीने किंवा महाविकास आघाडीने गृहीत धरण्याची गरज नाही. त्यांना स्वतःचा मेंदू आहे, स्वतःची निर्णय क्षमता आहे, ते स्वतःच्या निर्णय क्षमतेने काही निर्णय घेत असतील. कदाचित जर मोदींची विखारी भाषा त्यांना आवडली नसेल, मंगळसूत्र, ज्यादा बच्चे पैदे करणे वाले, ह्या सगळ्या विखारी भाषेला कंटाळून जर एखाद्या समूहाने आपल्या आपल्यामध्ये सांगितलं असेल तर त्याला तुम्ही महाविकास आघाडीला जबाबदार कसं धरता? बरोबर, राज ठाकरेंनी जे आवाहन केलंय मग ते तरी कुठे बिघडलं? मग कुणी आक्षेप घेतला राज ठाकरेवर? बातम्या तुम्ही लावताय. अहो, आम्ही असं म्हणतोय की राज ठाकरे काय बोलतात याच्याने आम्हाला काय फरक पडतो. ज्या लोकांना स्वतःच्या पक्षाचे लोक निवडून आणता येत नाहीत, स्वतःच्या पक्षाचा एक उमेदवार निवडून आणता येत नाही, अशा माणसाच्या बोलण्यावर आम्ही कशाला आक्षेप घेऊ? आम्हाला काही आक्षेप नाहीये त्या माणसावर.
ठीक आहे त्यांनी काय रोज उठून, कारण आम्हाला माहितीये ही इज अ गुड एंटरटेनर, त्यांनी रोज सभा घ्याव्यात, छान लोकांची करमणूक करावी, शुभेच्छा आहेत त्यांना. सुषमाताई धन्यवाद, तुम्ही न्यूज 18 लोकमतशी या विषयावर बोललात त्यासाठी.